आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका पाहायला मिळाली। महामार्गावरील अणाव, हुमरमळावाडी आणि राणे दुकान स्टॉप अशा दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातांमुळे परिसरात खळबळ उडाली आहे। या अपघातांमध्ये एकाच ठिकाणी दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय, तर दुसऱ्या अपघातात कार पलटी होऊन महिला चालक सुदैवाने बालबाल बचावली। अणाव हुमरमळावाडी इथं दुचाकी, मारुती ओमनी आणि अल्ट्रोज कार यांच्यात जोरदार धडक होऊन तिहेरी अपघात झाला। या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय। प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एकाच दुचाकीवरून 3 युवक चालले होते। महामार्गावर समोरच हायवे पोलिसांची गाडी उभी असल्याचं पाहून पकडलं जाण्याच्या भीतीनं दुचाकीस्वारानं अचानक गाडी वळवण्याचा प्रयत्न केला। दुचाकीस्वाराच्या या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे नियंत्रण सुटून दुचाकी, ओमनी आणि अल्ट्राज एकमेकांना धडकल्या। या धडकेत मारुती ओमनी थेट दुचाकीवरच पलटी झाली, ज्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला। हायवे पोलिसांच्या अचानक थांबून राहण्याच्या पद्धतीमुळे आणि त्यांच्या भीतीनंच हा अपघात घडल्याचा आरोप स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शींनी केलाय। मुंबई गोवा महामार्गावरील दुसरा अपघात राणे दुकान स्टॉप जवळ झाला। कसालहून कुडाळच्या दिशेने जाणारी एक कार चालवताना महिला चालक मोबाईल फोनवर बोलत असल्याची माहिती समोर आली आहे। फोनवर बोलत असताना महिलेचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट रस्त्याच्या कडेला चढली। वेग जास्त असल्याने कारचे टायर फुटले आणि कार चक्क पलटी झाली। हा अपघात एवढा भीषण होता की कुडाळच्या दिशेने जाणारी कार थेट मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर येऊन उलटली।